काळी टायगर रिझर्व्ह फॉरेस्टच्या जे संशोधन केंद्र असा त्या संशोधन केंद्रात काम करते पवन कुमार व फॉरेस्ट ऑफिसर आपल्या 2 साथीदाराबरोबर गोवा आणि कर्नाटक बाउंड्रीचेर जे कुवेशी हे गाव असा ह्या कुवेशी गावाच्या जंगलात गेलो ते संशोधन करीत असताना एका ठिकाणाचेर म्हटल्यार थंय जे कुवेशी म्हणून नदी असा त्या नदीकडे गेले त्यावेळाचेर पवन कुमार हो 25 वर्षाचो जो कर्मचारी असा तो त्या नदीत बुडून तेका मरण येल्ले असा। ही घटना घडली असा ती गोव्याच्या हद्दीत घडली असा तेका लागून हे प्रकरण कुळे पोलीस स्टेशनाक नोंद झाले असा आणि नोंद झाले असा तेका लागून कुळे पोलीस स्टेशनाचे जे पोलीस ऑफिसर असा तेंच्यांनी घटनास्थळी येऊन या प्रकरणाचो पंचनामा केलो असा। तसेच जो मृत्यूदेह असा पवनेचो तो मृत्यूदेह त्यांच्या नातेवाईकाकडे दिला असा। तसेच पुढील जो तपास असा ते कुळे पोलीस करीत असा।